पाहतोय स्टँडर्ड 10th पेपर फर्स्ट टॉपिक नंबर 2 पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स. हा याचा पार्ट नंबर 7 आहे किंवा 7 नंबर व्हिडिओ आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पिरियडिक ट्रेंड्स स्टार्ट केलेले होते. त्यातले आपण व्हॅलेन्सी आणि ॲटॉमिक साईज हे पाहिलेले आहेत. आज आपण लास्टचा पिरियडिक ट्रेंड पाहणार आहोत, मेटॅलिक अँड नॉन मेटॅलिक कॅरेक्टर. बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे, लुक ॲट द एलिमेंट्स ऑफ द थर्ड पिरियड, क्लासिफाय देम इंटू मेटल्स अँड नॉन मेटल्स. काय करा, थर्ड पिरियड पाहायचं आपल्याला आणि त्यातले आपल्याला एलिमेंट्स क्लासिफाय करायचे आहेत, मेटल्स आणि नॉन मेटल्स. बघा, पिरियड नंबर 3 आहे. बघा, सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम हे काय आहेत? हे काय आहेत? मेटल्स आहेत. त्यानंतर सिलिकॉन काय आहे? मेटलोइड आहे. आणि फॉस्फरस, सिलिकॉन, क्लोरीन आणि आर्गॉन हे काय आहेत? नॉन मेटल आहेत. लक्षात राहू देत. मेटल्स प्रेझेंट ऑन left side of a periodic table, then non-metals are right side of the periodic table, and metalloid lie along the zigzag line. ही zigzag line आहे. या zigzag line वरती काय असतात? मेटलॉइड्स असतात. लक्षात राहू देत. दिसतात बघा, हे रेड कलरचे काय आहेत? मेटल्स आहेत. त्याच्यानंतर हे ग्रीन कलरचे नॉन मेटल आहेत. लक्षात राहू देत. मेटल्स कोणत्या कुठे असतात? लेफ्ट हँड साईडला आणि नॉन मेटल्स राईट हँड साईडला. आणि झिगझॅग लाईनवरती काय असतात? मेटलॉइड्स असतात. लक्षात राहू देत. आणि थर्ड पिरियडमध्ये कोणते आहेत? सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम हे मेटल्स आहेत. सिलिकॉन मेटलॉइड आहे. आणि फॉस्फरस, सल्फर, क्लोरीन, आर्गॉन हे काय आहेत? नॉन मेटल्स आहेत. बघा, देन नेक्स्ट, ऑन विच साईड ऑफ द पिरियडिक टेबल्स आर मेटल, लेफ्ट ऑर राईट. आताच बघितलं कोणत्या साईडला असतात? लेफ्ट साईडला काय असतात? मेटल्स असतात. आणि राईट साईडला काय असतात? नॉन मेटल्स असतात. ऑन विच साईड द पिरियडिक टेबल डिड यू फाइंड द नॉन मेटल्स. कोणत्या पिरियडिक टेबलमध्ये कोणत्या साईडला काय आहेत? नॉन मेटल आहेत. कोणत्या साईडला आहेत? बघा, राईट साईडला, लेफ्ट साईडला काय आहेत? मेटल्स आहेत. लेफ्ट साईडला काय आहेत? मेटल्स आहेत. राईट साईडला काय आहेत? नॉन मेटल्स आहेत. जे रेड कलरने दाखवलेत ते काय आहेत? मेटल्स आहेत. आणि ब्ल्यू कलरने दाखवलेत ते काय आहेत? नॉन मेटल्स आहेत. बघा, हा हायड्रोजन सुद्धा नॉन मेटल्स आहे. लक्षात राहू देत. जरी तो लेफ्ट साईड असला तरी हायड्रोजन नॉन मेटल आहे. आणि हे येलो कलरचे काय सगळे मेटलॉइड्स आहेत. हे झिगझॅग लाईन असते पिरियडिक टेबलमध्ये. हे झिगझॅग लाईनवरती काय असतात? मेटलॉइड्स असतात. बघा, इन मॉडर्न पिरियडिक टेबल्स मेटल्स आर प्रेझेंट लेफ्ट साइड ऑफ द पिरियडिक टेबल, metals are present left side of the periodic table, non-metals are right side of the periodic table, and metalloids lies on the zigzag line. That zigzag line separates metals and non-metals. zigzag line काय करते? मेटलला आणि नॉन मेटलला काय करते? सेपरेट करते. लक्षात राहू देत. बघा, देन नेक्स्ट क्वेश्चन. बघा, 3 क्वेश्चन बघितले आपण. त्यानंतर बघा, इट इज सीन दॅट द मेटॅलिक एलिमेंट्स लाईक सोडियम, मॅग्नेशियम आर टुवर्ड्स द लेफ्ट. लक्षात राहू देत. पिरियडिक टेबलमध्ये मेटल्स कुठे असतात? लेफ्ट साईडला असतात. कुठे असतात? लेफ्ट साईडला असतात. द नॉन मेटॅलिक एलिमेंट्स सच एज सल्फर, क्लोरीन टुवर्ड्स राईट. नॉन मेटॅलिक एलिमेंट सल्फर, क्लोरीन कुठे असतात? राईट साईडला. किंवा नॉन मेटल कुठे असतात? राईट साईडला असतात. द मेटलॉइड एलिमेंट सिलिकॉन इज लाईज बिटवीन दिस टू. आताच बघितलं की सिलिकॉन पिरियड नंबर 3 मध्ये सिलिकॉनच्या लेफ्ट साईडला काय असतात? मेटल. सिलिकॉनच्या राईट साईडला काय असतात? नॉन मेटल्स. लक्षात राहू देत. अ सिमिलर पॅटर्न इज ऑब्झर्व इन अदर पिरियड. इट्स सीन दॅट झिगझॅग लाईन्स दॅट सेपरेट द मेटल्स अँड नॉन मेटल्स इन पिरियडिक टेबल. बघा, एलिमेंट्स मेटल झिगझॅग लाईन separates the metals and non-metals. Elements appear to have arranged in such way that metals present on left side of this line, then non-metals on the right side of this line, and metalloids along the border of this line. लक्षात राहू देत. बघा, काय केलेलं आहे की ही झिगझॅग लाईन आहे. ही झिगझॅग लाईन आहे. झिगझॅग लाईन काय करते? मेटल आणि नॉन मेटलला सेपरेट करते. लेफ्ट साईडला काय असतात? सगळे मेटल असतात. राईट साईडला काय असतात? नॉन मेटल्स असतात. राईट साईडला काय आहेत? नॉन मेटल आहेत. लेफ्ट साईडला काय आहेत? लेफ्ट साईडला मेटल आहेत. आणि झिगझॅग लाईनवरती, ह्या झिगझॅग लाईनवरती काय असतात? मेटलॉइड्स असतात. काय असतात? मेटलॉइड्स असतात. आणि हायड्रोजन एक, लक्षात राहू दे, हायड्रोजन एक नॉन मेटल आहे. आणि झिगझॅग लाईनवरती काय असतात? मेटलॉइड्स असतात. पुन्हा एकदा पहा की ही झिगझॅग लाईन आहे. झिगझॅग लाईनवरती मेटलॉइड आहेत. हे येलो कलरचे काय आहेत? मेटलॉइड्स आहेत. त्यानंतर लेफ्ट साईडला काय असतात? लेफ्ट साईडला काय असतात? मेटल्स असतात. राईट साईडला काय असतात? नॉन मेटल असतात. जे ब्ल्यू कलरचे दाखवलेत ते काय आहेत? नॉन मेटल आहेत. हायड्रोजनला धरून काय आहेत? नॉन मेटल्स आहेत. रेड कलरचे सगळे काय आहेत? मेटल्स आहेत. आणि झिगझॅग लाईनवरती येलो कलरचे काय आहेत? नॉन मेटल्स आहेत. म्हणजे हळूहळू काय होतात? मेटॅलिक कॅरेक्टर कमी कमी होत जातात आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर वाढतात.
पिरियडमध्ये, ॲज वी गो लेफ्ट टू राईट इन अ पिरियड्स. बघा हेच पाहायचं आपल्याला, सोपं पाहिजे, जास्त काय अवघड नाही आहे. बघा लेटेस कम्पेअर द कॅरेक्टरिस्टिक्स chemical properties of metals and non-metals. It is seen that the chemical formulae of simple ionic compounds that cation from metal while the anion from a non-metal. शिकलो आपण पाठीमागच की कॅटायन कोण तयार करतात, मेटल्स करतात बाय लुझिंग द इलेक्ट्रॉन्स दॅट प्रेझेंट इन द आउटर मोस्ट शेल, अँड anion फॉर्म्स अँड नॉन मेटल्स फॉर्म्स anion बाय ॲक्सेप्टिंग इलेक्ट्रॉन्स इन इट्स आउटर मोस्ट शेल. मेटल काय करतात, शेवटच्या ऑर्बिटमधले इलेक्ट्रॉन सोडून देतात, त्याच्यामुळे ते कॅटायन तयार करतात. आणि नॉन मेटल काय करतात, शेवटच्या ऑर्बिटमध्ये इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतात, त्याच्यामुळे ते काय तयार करतात, ॲनायन. फ्रॉम दिस इट इज अंडरस्टूड दॅट मेटल्स हॅव टेंडन्सी टू फॉर्म अ कॅटायन बाय लुझिंग इट्स व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. लक्षात राहू देत, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स मेटल्स काय करतात, लूज करतात आणि काय तयार करतात, कॅटायन तयार करतात. दिस प्रॉपर्टी इज कॉल्ड इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी ऑफ अन इलेमेंट. ह्याच प्रॉपर्टीला काय म्हणतात, इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी ऑफ इलेमेंट. इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी इज द प्रॉपर्टी ऑफ मेटल. द मेटल लुजेस इलेक्ट्रॉन दॅट प्रेझेंट इन द आउटरमोस्ट शेल and forms a positively charged cation. This is called electropositivity of the elements. बघा एक एक्झाम्पल बघूयात. सोडियम आहे बघा, ॲटॉमिक नंबर सोडियम ॲटॉमिक नंबर 11 आहे. ॲटॉमिक नंबर 11, टोटल नंबर ऑफ प्रोटॉन 11, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन 11. बघा इट लुजेस 1 इलेक्ट्रॉन्स फ्रॉम इट आउटर मोस्ट शेल. आउटर मोस्ट शेल मधला एक इलेक्ट्रॉन काय केला जातो, रिलीज केला जातो. ते नंबर ऑफ प्रोटॉन 11, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन 10. म्हणजे कोणता प्रोटॉनवरती कोणता चार्ज असतो, पॉझिटिव्ह चार्ज प्रोटॉन काय झाले, जास्त झाले कशापेक्षा, इलेक्ट्रॉनपेक्षा. त्याच्यामुळे काय झाले, पॉझिटिव्ह चार्ज आयन तयार झाले. त्यालाच काय म्हणतो आपण, कॅटायन. लिहिताना कसं लिहितो, असं लिहितो. लिहिताना कसं लिहितो, असं. किंवा दाखवताना काय दाखवलेलं आहे, एक इलेक्ट्रॉन लूज केलेला दाखवलेलं आहे, +1 काय त्याच्यावरती चार्ज आहे. आणि ह्यालाच काय म्हणतात, ह्यालाच काय म्हणतात, कॅटायन. दाखवतात कसं, Na+1 आहे म्हणून प्लस दाखवलेत. जास्त असेल तर 2+, 3+, असं बाकी एलिमेंटच्या साठी लिहितात. बघा लक्षात राहू देत. असे काय होतात, कॅटायन तयार होतात. कॅटायन कसे तयार होतात, मेटल्स हॅव टेंडन्सी टू लूज द इलेक्ट्रॉन्स फ्रॉम इट्स आउटर मोस्ट शेल अँड टू फॉर्म्स अ कॅटायन. This is called electropositivity of an element. On the other hand, atom of the non-metal have tendency to form an anion by accepting the electrons from outside to its valence shell. आणि दुसऱ्या बाजूला नॉन मेटल काय करतात, नॉन मेटल accept the electron in its valence shell. We have already seen that have a stable electron configuration of noble gases. बघा, how is ability to lose or accept electrons in the valence shell is determined. All the electrons in the atom are held by attractive force extended by the positive charge nucleus. बघा सगळे इलेक्ट्रॉन्स काय असतात, ॲटम मध्ये हेल्ड केलेले असतात, बांधले केलेले असतात. कशामुळे, द पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियस किंवा पॉझिटिव्ह चार्जमुळे किंवा फोर्स ऑफ अट्रॅक्शनमुळे. कशाच्या, न्यूक्लियसच्या. बघा इलेक्ट्रॉन्स इन द इनर शेल्स लाईज बिटवीन द व्हॅलन्स शेल अँड न्यूक्लियस. जे आतले इलेक्ट्रॉन असतात ते व्हॅलन्स शेल आणि न्यूक्लियसच्या मध्ये असतात. आतले इलेक्ट्रॉन्स कुठे असतात, व्हॅलन्स शेल आणि न्यूक्लियसच्या मध्ये असतात. बघा बिकॉज ऑफ देअर प्रेझेन्स इन द इफेक्टिव्ह न्यूक्लियर चार्ज एक्झर्टिंग an attraction force of the valence electrons is somewhat less than the actual nuclear charge. आणि जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं, जे व्हॅलन्स इलेक्ट्रॉनवरती किंवा जो आउटरमोस्ट ऑर्बिटमध्ये जे इलेक्ट्रॉन असतो त्याच्यावरती हे फोर्स ऑफ अट्रॅक्शन किंवा न्यूक्लियर चार्ज काय असतो, कमी असतो. दस द नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन मेटल इज स्मॉल. मेटलमधला व्हॅलन्स इलेक्ट्रॉन कसा असतो, स्मॉल असतो. आणि ऑल्सो इफेक्टिव्ह न्यूक्लियर चार्ज एक्झर्टिंग अट्रॅक्टिव्ह फोर्स ऑन द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इज स्मॉल. आणि जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे त्या इलेक्ट्रॉनवरती न्यूक्लियस कडून येणारा तो सुद्धा काय असतो, कमी असतो. ॲज अ कंबाईन इफेक्ट ऑफ दिस टू, म्हणजे काय, पहिल्यांदा द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इज स्मॉल अँड ऑल्सो द फोर्स ऑफ अट्रॅक्शन फ्रॉम द न्यूक्लियस इज लेस. ॲज द कंबाईन इफेक्ट ऑफ दिस टू फॅक्टर्स the metals have tendency to lose electrons from its outermost shell to form a cation and acquire a stable electronic configuration like noble gases. This tendency of element is called electropositivity, and electropositivity is the metallic character of element. लक्षात राहू देत. पुन्हा एकदा बघा, साध्या सोप्या भाषेत बघा, एवढा पॅराग्राफ बघा. हा काय आहे, पॉझिटिव्ह चार्ज आहे न्यूक्लियसवरती असणारा
किंवा नुसता पॉझिटिव्ह चार्ज दाखवूयात न्यूक्लियसवरती असणारा, हे इलेक्ट्रॉन्स आहेत. हे इलेक्ट्रॉन्स आहेत बघा, हे इलेक्ट्रॉन्स आहेत, हे 2 इलेक्ट्रॉन आणि आउटर मोस्ट ऑर्बिटमधला हा 1 इलेक्ट्रॉन. आता लक्षात राहू देत की हा व्हॅलन्स शेल आहे. ही कोणती शेल आहे? व्हॅलन्स शेल आहे किंवा आउटर मोस्ट शेल आहे. हा व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आहे. ह्या व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आणि हा पॉझिटिव्ह चार्ज, हा पॉझिटिव्ह चार्ज, ह्याच्यामध्ये काय आहे? फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे. फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, परंतु जो व्हॅलन्स इलेक्ट्रॉन असतो तो स्मॉल असतो. तो कसा असतो? स्मॉल असतो. आणि फोर्स ऑफ अट्रॅक्शन सुद्धा ह्याच्यावरती काय असतं? कमी असतं किंवा लेस फोर्स ऑफ अट्रॅक्शन प्रेझेंट ऑन द व्हॅलन्स shell or the electrons that present in the outermost shell. That's why metals loses these valence electrons from its outermost shell and forms a cation. आणि काय तयार करतात ते? cation तयार करतात and forms a cation and acquire a stable electronic configuration like nearest noble gases. And this is कॉल्ड इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी. आणि ह्यालाच काय म्हणतात? इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी म्हणजे काय? द मेटल्स लुजेस इट्स इलेक्ट्रॉन्स फ्रॉम इट्स आउटरमोस्ट शेल अँड फॉर्म्स पॉझिटिव्हली चार्ज कॅटायन. दिस इज कॉल्ड इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी. आणि इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी इज द मेटॅलिक कॅरेक्टर ऑफ इलेमेंट. लक्षात राहू देत. आणि इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी कोणाच कॅरेक्टर आहे? मेटॅलिक कॅरेक्टर आहे. बघा पुढचं बघूयात, त्याच्यानंतर बघूयात. बघा, the periodic trend in metallic character of element is clearly understood from their position in modern periodic table. Let us first consider the metallic character. Elements belonging to the same group, while going down a group, a new shell gets added, resulting in increasing distance between the nucleus and valence electron. This results in the lowering the effect of nuclear charge and thereby lowering the attraction force of the valence electron. As the tendency of the atom to lose the electrons increases. लक्षात राहू दे. काय होतं बघा, इन मॉडर्न पिरियोडिक टेबल ॲज वी गो टॉप टू बॉटम इन अ मॉडर्न पिरियोडिक टेबल, every time the new shell gets added and new shell gets added means there is a less force acts on the व्हॅलन्स शेल. त्याच्यामुळे काय होतं की द डिस्टन्स बिटवीन न्यूक्लियस अँड आउटरमोस्ट शेल इन्क्रीजेस. न्यूक्लियस आणि आउटरमोस्ट शेलमधलं डिस्टन्स काय होतं? ग्रुपमध्ये वाढत जातं. आणि त्याच्यामुळं काय होतं की व्हॅलन्स शेल एक्सप्रेन्सेस अ लेस फोर्स फ्रॉम इट्स न्यूक्लियस. आणि व्हॅलन्स शेलमध्ये वरती कमी फोर्स असतो त्याच्या न्यूक्लियसकडून. दॅट्स वाय द आउटरमोस्ट ऑर्बिट लुजेस electrons. That's why the metallic character increases as we go top to bottom in a groups in modern periodic table. त्याच्यामुळे ग्रुपमध्ये काय होतं की वरून खाली काय होतात? मेटॅलिक कॅरेक्टर वाढतात. म्हणजे इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी काय होते? वाढत जाते. ॲज अ रिझल्ट द टेंडन्सी ऑफ ॲटम टू लूज इलेक्ट्रॉन इन्क्रीजेस. कारण ॲटमची टेंडन्सी वाढते, कारण डिस्टन्स बिटवीन न्यूक्लियस अँड आउटरमोस्ट ऑर्बिट इन्क्रीजेस. दॅट्स वाय लेस फोर्सेस ॲक्ट्स ऑन द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. दॅट्स वाय व्हॅलन्स इलेक्ट्रॉन लुजेस इझिली इन अ ग्रुप इन अ मॉडर्न पिरियोडिक टेबल. That's why this tendency is present as we go top to bottom in a modern periodic table. That's why the electropositivity increases as we go top to bottom in a groups in modern periodic table. जर वरून खाली गेलात ग्रुप्समध्ये, आता बघा व्यवस्थित आहे का, ग्रुपमध्ये जर तुम्ही वरून खाली आलात तर प्रत्येक वेळी काय होतं एक नवीन शेल ॲड होते. त्याच्यामुळं न्यूक्लियस आणि आउटरमोस्ट ऑर्बिट मधलं डिस्टन्स काय होतं? वाढत जातं. व्हॅलन्स शेलमधलं आणि न्यूक्लियस मधलं डिस्टन्स वाढत जातं. त्याच्यामुळे व्हॅलन्स सेलवरती कमी फोर्स असतो. त्याच्यामुळं हा शेवटच्या ऑर्बिट शेलमधले इलेक्ट्रॉन काय होतात? इझिली काय केले जातात? डोनेट केले जातात किंवा लूज केले जातात. त्याच्यामुळं काय होते? इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी वाढते जसं तुम्ही ग्रुपमधून वरून खाली आल्यानंतर. लक्षात राहू दे. बघा, आल्सो पेनल्टिमेट शेल बिकम्स द आउटरमोस्ट शेल ऑन लुझिंग व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स अँड अटेन्स स्पेशल स्टॅबिलिटी. त्याच्यामुळे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स गेल्यानंतर राहिलेले शेल काय राहते? त्याची आउटरमोस्ट शेल राहते आणि ते काय होतात? स्टेबल
होतात. बघा, द पेनल्टिमेट शेल इज अ कम्प्लीट ऑक्टेट, आणि त्याच्यानंतर आधी शेल कशी असते, कम्प्लीट ऑक्टेट असते. फॉर एक्झाम्पल सोडियम, बघा इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 11 2 8 1. बघा 1 इलेक्ट्रॉन त्याने लूज केला, तर लास्ट ऑर्बिट शेल कोणती राहणार आहे, 8. आणि हे कसं असणार आहे, ह्याचं काय असणार आहे, ऑक्टेट काय झालेलं असणार आहे, कंप्लीट झालेलं असणार आहे. हे काय असणार आहे, स्टेबल असणार आहे. देअरफॉर द रिझल्टिंग कॅटायन हॅज अ स्पेशल स्टॅबिलिटी. त्याच्यामुळे जे कॅटायन तयार होतात त्यांच्यामध्ये कशी असते, स्पेशल स्टॅबिलिटी असते. ड्यू टू दिस the tendency of atom to lose electrons increases further. The metallic character of an element is tendency to lose electron. Metallic character म्हणजे काय, metals always loses electron from its outermost shell. metal काय करतात, नेहमी outermost shell मध्ये असणारे इलेक्ट्रॉन लूज करतात. The electropositivity or to lose the electron that present in the outermost shell is the tendency. It is the characteristic property of metal, or this is a metallic character. लक्षात राहू दे. The metallic character of an element tendency to lose electron. Therefore, the following trend is observed. Why the metallic character of element increases while going down the group. लक्षात राहू देत, metallic character वाढतात वरून खाली. जसं ग्रुपमध्ये येऊ तसं तसं मेटॅलिक कॅरेक्टर काय होतात, वाढतात. बघा, जसं वरून खाली येऊ ग्रुपमध्ये तसं मेटॅलिक कॅरेक्टर वाढतात, कारण इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी काय वाढते. न्यूक्लियस आणि आउटरमोस्ट ऑर्बिटमधलं डिस्टन्स वाढत जातं वरून ग्रुपमध्ये खाली आलं. त्याच्यामुळे शेवटच्या व्हॅलन्स शेलवरती, व्हॅलन्स इलेक्ट्रॉनवरती फोर्स कमी असतो. त्यामुळे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन लगेच काय केले जातात, सोडून दिले जातात. त्याच्यामुळे इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी वाढते. आणि आल्सो काय, मेटॅलिक कॅरेक्टर वाढतात. कसं, टॉपकडून बॉटमकडे आल्यानंतर कुठे, ग्रुपमध्ये. बघा नेक्स्ट, while going left or right within a period the outermost shell remains the same. पिरियडमध्ये जर गेला तुम्ही लेफ्ट कडून राईट कडे, तर शिकलो आपण काय, शेल नंबर वाढणार नाहीये. शेल काय राहणार आहे, सेमच राहणार आहे. सेम इलेक्ट्रॉन्स आर गेट्स ॲडेड ॲज वी गो लेफ्ट टू राईट इन अ मॉडर्न पिरियडिक टेबल. बघा, द पॉझिटिव्ह चार्ज ऑन द न्यूक्लियस गोज ऑन इनक्रीजिंग. जसं जसं लेफ्ट कडून राईट कडे जाऊ तसं तसं एका युनिटने काय होणार आहे, ॲटॉमिक नंबर वाढणार आहे. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह चार्ज वाढणार आहे. पॉझिटिव्ह चार्ज वाढला की इलेक्ट्रॉन वाढणार आहे. आणि पॉझिटिव्ह चार्ज न्यूक्लियस काय करणार, इलेक्ट्रॉनला स्वतःकडे पुल करणार आहे. म्हणजे ॲटॉमिक साईज काय होते, त्या ठिकाणी कमी होते. लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. बघा, while the atomic radius goes on decreasing, thus the effective nuclear charge goes on increasing. लक्षात राहू दे, ॲटॉमिक साईज काय होते, कमी होत जाते लेफ्ट कडून राईट कडे जाताना. आणि दुसरं एक महत्वाचं, न्यूक्लिअर चार्ज सुद्धा काय होतो, वाढत जातो. न्यूक्लियसचा चार्ज काय होतो, वाढत जातो. ॲज अ रिझल्ट दिस टेंडन्सी ऑफ अन एलिमेंट टू लूज व्हॅलन्स इलेक्ट्रॉन डिक्रीजेस विदिन अ पिरियड फ्रॉम लेफ्ट टू राईट. त्याच्यामुळे इलेक्ट्रॉन लूज करायची जी टेंडन्सी असते ती काय होते, लेफ्ट कडून राईट कडे जाताना हळूहळू काय होते, कमी होते. द टू फॅक्टर्स नेमली, दोन फॅक्टर यासाठी कारणीभूत आहेत. फर्स्ट, इन्क्रीजिंग न्यूक्लिअर चार्ज. फर्स्ट काय, इन्क्रीजिंग न्यूक्लिअर चार्ज अँड डिक्रीजिंग ॲटॉमिक रेडियस. न्यूक्लिअर चार्ज काय होतो, या ठिकाणी वाढत जातो आणि ॲटॉमिक रेडियस कमी होतो. ॲज वी गो लेफ्ट टू राईट इन अ period are responsible for increasing effective nuclear charge. Therefore, the valence electrons are held with a greater and greater force of attraction. This is called electronegativity of an atom. लक्षात राहू देत, as we go left to right in a period, the nuclear charge increases and atomic radius decreases. That's why the electron is held strongly. Electron held strongly by nuclear force, and the electron losing capacity of the atom decreases. This is called electropositivity of atom. ह्यालाच काय म्हणतात, electropositivity of atom. Because the valence electrons are held greater and greater force of attraction. कारण का, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स हे खूप जास्त फोर्सने काय झालेले असतात, अट्रॅक्ट करून घेतलेले असतात. त्याच्यामुळं काय होतं की शेवटच्या ऑर्बिटमधले इलेक्ट्रॉन काय केले जातात, काय होतं की लूज केले जात नाहीत. लक्षात राहू दे. बघा, ड्यू टू दिस इन्क्रीजिंग इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी from left to right within a period, the ability of an atom to become an anion by accepting outside electrons goes on increasing. लक्षात राहू दे. anion कसे तयार होतात एकदा पाहूयात. बघा, क्लोरीन आहे, का आहे क्लोरीन, ॲटॉमिक नंबर किती आहे 17, इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 2 8 7. बघा, ह्या क्लोरीनमध्ये काय आहेत, 17 प्रोटॉन आहेत, 17 इलेक्ट्रॉन आहेत. आता काय आहे, इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन 2 8 7 आहे. म्हणजे काय लागणार आहे, it require one electron to complete their outermost shell or to complete their octet to acquire a stable electron configuration like nearest noble
gases. That's why it accepts one electron in its outermost shell. Then total electrons becomes 18 and protons become 17. That's why the positive charge, that's why the number of negative charges increases. That's why it forms a negatively charged ion, and negatively charged ion are called cation. लक्षात राहू काय होतं की 287 हे इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन आहे, 7 इलेक्ट्रॉन इन आउटरमोस्ट शेल आहे. ऑक्टेट कंप्लीट करायला त्याला 1 इलेक्ट्रॉन पाहिजे आहे. हा एक इलेक्ट्रॉन त्याने घेतल्यानंतर इलेक्ट्रॉनचा नंबर जास्त होतो, प्रोटॉनचा नंबर कमी होतो. त्याच्यामुळं निगेटिव्हली चार्ज आयन तयार होतात. निगेटिव्हली चार्ज आयनलाच आपण काय म्हणतो, कॅटन असं म्हणतो. आणि ही प्रॉपर्टी वाढत जाते. कुठं वाढत जाते बघा, लेफ्टकडून राईटकडे जसं जाऊ तसं तसं शेवटच्या ऑर्बिटमधले इलेक्ट्रॉन काय केले जात नाहीत, सोडून दिले जात नाहीत. कारण जसजसे इलेक्ट्रॉन्स वाढतात कुठून, लेफ्ट टू राईट इन अ पिरियड जसजसे इलेक्ट्रॉन वाढतात तसं काय होणार, ॲटॉमिक नंबर वाढणार आहे, म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज वाढणार आहे. पॉझिटिव्ह चार्ज वाढणार आहे म्हणजे तो इलेक्ट्रॉनला काय करणार आहे, स्वतःकडे जास्त फोर्सने पुल करणार आहे, ओढून घेणार आहे. त्याच्यामुळं शेवटच्या ऑर्बिटमध्ये इलेक्ट्रॉन काय होणार नाहीत, त्यांना सोडून जाणार नाहीत. त्याच्यामुळं काय करावं लागणार आहेत, अशा वेळेस इलेक्ट्रॉन्स काय करावं लागणार आहे, ॲक्सेप्ट करावे लागणार आहेत. लक्षात राहू देत. आणि ह्याला अशालाच काय म्हणतात, इलेक्ट्रो पॉझिटिव्हिटी. बघा, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ह्यालाच काय म्हणतात, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. अजून एकदा बघूया. बघा, 2 फॅक्टर्स नेमली इन्क्रीजिंग न्यूक्लिअर चार्ज अँड डिक्रीजिंग ॲटॉमिक रेडियस ॲज वी गो फ्रॉम लेफ्ट टू राईट विदिन अ पिरियड as responsible for increasing effective nuclear charge. Therefore the valence electrons held with greater and greater force. लक्षात राहू दे, जसं आपण लेफ्टकडून राईटकडे जाऊ तसं काय होतात, एक त्याच शेलमध्ये काय होतात, इलेक्ट्रॉन वाढत जातात. त्याच्यामुळं काय होतात, ते काय एक्सपिरियन्स करतात, जास्त फोर्स एक्सपिरियन्स करतात त्याच्या न्यूक्लियसकडून. बघा, दिस इज कॉल्ड इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ ॲटम. ह्यालाच काय म्हणतात, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ atom. Due to increasing electronegativity from left to right within a period, ability of atom to become anion by accepting outside electrons goes on increasing. त्याच्यामुळं इलेक्ट्रॉन जास्त फोर्स असल्यामुळे, इलेक्ट्रॉन जर न्यूक्लिअर फोर्स असल्यामुळे इलेक्ट्रॉन तर सोडून जाणार नाहीत. त्याच्या काय केले जातात, इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट केले जातात. आणि इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट केल्यामुळेच काय तयार होतात, anion तयार होतात. बघा, द टेंडन्सी ऑफ एन इलेमेंट फ्रॉम anion or टू द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इज द नॉन मेटॅलिक कॅरेक्टर. बघा, anion तयार करणं किंवा इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी हे कोणाचं कॅरेक्टर आहे, नॉन मेटलचं. बघा, मेटॅलिक कॅरेक्टर कोणतं आहे, मेटॅलिक कॅरेक्टर कोणतं आहे, बघा, मेटॅलिक कॅरेक्टर कोणतं आहे, इलेक्ट्रॉन्स काय करणं, लूज करणं आणि कॅटायन तयार करणं. आणि या ठिकाणी नॉन मेटॅलिक कॅरेक्टर कोणतं आहे, इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करणं आणि काय तयार करणं, ॲनायन तयार करणं. म्हणजे ह्यालाच काय म्हणायचं, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी is the metallic character and electronegativity is the non-metallic character. बघा, as we go काय बघितलं आपण, as we go top to bottom in a group the electropositivity increases, means metallic character increases. लक्षात राहू दे, electropositivity increases. And as we go left to right in a periods, the electronegativity increases. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी काय होते, वाढत जाते. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इन्क्रीजेस मीन्स इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी डिक्रीजेस. लक्षात राहू देत. आणि इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी इन्क्रीजेस मीन्स इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिक्रीजेस ॲज वी गो टॉप टू बॉटम इन अ ग्रुप्स. लक्षात राहू देत. ग्रुपमध्ये वरून खाली जाताना इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी वाढते आणि इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी कमी होते. आणि पिरियड्समध्ये लेफ्ट कडून राईटकडे जाताना इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी वाढते आणि इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी कमी होते. लक्षात राहू देत. पहिल्यांदा इलेक्ट्रॉन लूज केले जातात, हळूहळू इलेक्ट्रॉन लूज केले जात नाहीत. बघा, एकच बघूयात. बघा, मॅग्नेशियम, बेरिलियम, बोरॉन, नंतर कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फॉस्फरस आणि निऑन येतात. पहिल्यांदा इलेक्ट्रॉन लॉस केले जातात आणि पुन्हा इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट केले जातात. म्हणजे हळूहळू काय होतात, मेटॅलिक कॅरेक्टर कमी होतात, नॉन मेटॅलिक कॅरेक्टर वाढतात. जसं लेफ्टकडून राईटकडे जाऊ तसं मेटॅलिक कॅरेक्टर कमी होतात आणि नॉन मेटॅलिक कॅरेक्टर वाढतात. म्हणजे इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी कमी होते, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी वाढते. लक्षात राहू दे. बघा, व्हॉट इज द कॉज ऑफ नॉन मेटॅलिक कॅरेक्टर ऑफ एन एलिमेंट. ॲज वी गो, व्हॉट इज द कॉज ऑफ नॉन मेटॅलिक कॅरेक्टर ऑफ एलिमेंट. लक्षात राहू देत. ॲज वी गो लेफ्ट टू राईट इन अ periodic table, the electron losing capacity of the element decreases because it experiences a greater force of attraction from its nucleus. That's why the electron losing capacity
decreases and it accepts electron, and it accept electrons means metallic character slowly decreases and non-metallic character increases. As we go left to right means electronegativity increases. लक्षात राहू देत बघा. Next, what is the expected trend in the variation non-metallic character of the period left to right? बघा, as we go left to right in a periodic table, the metallic character slowly decreases and non-metallic character increases. Means electronegativity increases as we go left to right. म्हणजे metallic character काय होतात, हळूहळू कमी होतात आणि non-metallic character increase होतात. लक्षात राहू देत बघा. Next, what would be the expected trend in the variation non-metallic character in a down group? बघा, the non-metallic character means electronegativity decreases as we go top to bottom in a modern groups in a modern periodic table. काय होतात, non-metallic character काय होतात, non-metallic character decrease होतात जसं आपण टॉप कडून बॉटम कडे गेलो कुठे ग्रुपमध्ये. तर लक्षात राहू देत बघा. Then always remember, while going downwards in any group, the electropositivity increases and electronegativity decreases. जर तुम्ही वरून खाली गेलात टॉप टू बॉटम किंवा डाऊन ग्रुप टॉप टू बॉटम कडे तर इलेक्ट्रो पॉझिटिव्हिटी काय होते, वाढते आणि इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी इन्क्रीज होते. हे आन्सर इथंच आहेत बघा. वाईल गोईंग लेफ्ट टू राईट इन अ पिरियड इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी इलेव्हन्स गोज ऑन इन्क्रीजिंग. लेफ्ट टू राईट कडे जाताना इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी काय होते, वाढते आणि इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी डिक्रीजेस. इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी काय होते, कमी होते. म्हणजे मेटॅलिक नॉन मेटॅलिक कॅरेक्टर लेफ्ट कडून राईट कडे जाताना वाढतात आणि लेफ्ट कडून राईट कडे जाताना नॉन मेटॅलिक कॅरेक्टर वाढतात आणि मेटॅलिक कॅरेक्टर कमी होतात. बघा, लार्जर द इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी ऑर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ऑफ द इलेमेंट हायर द रिएक्टिव्हिटी. जेवढी लार्जर इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी किंवा इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी असेल तेवढं तो इलेमेंट कसं आहे, रिएक्टिव्ह आहे. लक्षात राहू देत बघा. लास्ट पॉईंट आहेत ग्रेडेशन इन हॅलोजन फॅमिली. हॅलोजन फॅमिली माहिती आहे, ग्रुप नंबर 17ला हॅलोजन फॅमिली येते बघा. ग्रुप नंबर 17 कंटेन्स द मेंबर्स ऑफ हॅलोजन फॅमिली. ऑल हॅव द सेम जनरल फॉर्म्युला. प्रत्येकाचा जनरल फॉर्म्युला सेम आहे. एक्स मीन्स हॅलोजन मेंबर ऑफ हॅलोजन अँड 2 इट जनरल फॉर्म्युला. ग्रेडेशन ऑब्झर्व इन फिजिकल स्टेट डाऊन द ग्रुप. दस फ्लोरिन F2. लक्षात राहू देत काय आहे, F2 Cl2 Br2 एकाच जनरल फॉर्म्युला यांचा कोणता, X2. लक्षात राहू देत. ग्रेडेशन काय, कशी ग्रेडेशन, हळूहळू प्रॉपर्टी फिजिकल स्टेट चेंज होतात बघा. जनरल फॉर्म्युला X2 आहे हॅलोजनचा. लक्षात राहू दे. 17 नंबर ग्रुपमध्ये येतात, एक्झाममध्ये येऊ शकेल. ग्रेडेशन इज ऑब्झर्व देअर फिजिकल स्टेट. फिजिकल स्टेटमध्ये कशी ग्रेडेशन होतात बघा. फ्लोरिन क्लोरीन गॅसेस स्टेटमध्ये असतात. फ्लोरिन क्लोरीन गॅसेस स्टेटमध्ये असतात. वरून खाली ग्रुपमध्ये म्हणतो आपण 17 वरून खाली फ्लोरिन क्लोरीन गॅसेस स्टेटमध्ये असतात. ब्रोमिन वॉटर स्टेटमध्ये असतो आणि आयोडीन सॉलिड स्टेटमध्ये असतो. म्हणजे काय होतात, ग्रेडेशन म्हणजे काय, हळूहळू प्रॉपर्टीज काय होतात, चेंज होतात ॲज वी गो टॉप टू बॉटम इन पिरियोडिक टेबल. किंवा पिरियोडिक टेबलमध्ये काय ग्रेडेशन आहेत, व्हेरिएशन्स आहेत. लक्षात राहू देत. फ्लोरिन क्लोरीन गॅसेस आहे, ब्रोमिन लिक्विड आहे आणि आयोडीन सॉलिड आहे. म्हणजे 17 नंबर ग्रुपमध्ये काय ग्रेडेशन आहेत, बदल आहेत किंवा व्हेरिएशन्स आहेत बघा. त्याला द इन्फॉर्मेशन ऑफ इनर्ट गॅस इलेमेंट. इनर्ट गॅस इलेमेंट कोणते आहेत, हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन, हे काय सगळे इनर्ट गॅस इलेमेंट आहेत. यूज ऑफ व्हेरियस इलेमेंट बघा. वेगवेगळ्या इलेमेंटचा वेगवेगळा यूज आहे. आपण मागच्या स्टँडर्ड पासून बघत आलोय, प्रत्येक इलेमेंटचा वेगवेगळा यूज आहे हे बघा. देन नेक्स्ट, डू यू नो बघा, आपल्याला माहित आहे का बघा. जनरल केमिकल फॉर्म्युला इंडिकेटिंग द रिएक्शन अल्कलाइन अर्थ मेटल्स घेऊन बोलो. अल्कलाइन अर्थ मेटल्स दिलेत बघा. बेरिलियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, स्ट्रॉन्टियम आणि बेरियम हे काय दिलेत, अल्कलाइन अर्थ मेटल दिलेत बघा. गिवन अबव. वाईल गोईंग डाऊन द सेकंड ग्रुप. कुठल्या ग्रुपमध्ये आहेत हे, सेकंड ग्रुपमध्ये आहेत. एक खाली काय आहेत, बेरिलियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, strontium, barium. The gradation in the chemical property of alkaline earth metal is seen while going down a group. The reactivity of alkaline earth metals increasing and thereby S with reaction takes place goes on increasing. लक्षात राहू देत. जसं वरून खाली येऊ म्हणजे काय, बेरिलियम पेक्षा मॅग्नेशियम काय असेल, जास्त रिॲक्टिव्ह असेल. मॅग्नेशियमपेक्षा कॅल्शियम, कॅल्शियमपेक्षा स्ट्रॉन्टियम आणि बेरियम असे काय असणार आहेत, रिॲक्टिव्हिटी हळूहळू वाढणार आहे. जसं आपण खाली खाली येऊ त्या ग्रुपमध्ये, वरून खाली टॉप टू बॉटमला, तशी रिॲक्टिव्हिटी वाढणार आहे. बघा कसं दिलंय, बेरिलियम डज नॉट रिॲक्ट विथ वॉटर. बेरिलियम वॉटर बरोबर रिॲक्ट होत नाही. मॅग्नेशियम रिॲक्ट्स विथ स्टीम. मॅग्नेशियम वॉटर बरोबर रिॲक्ट होत नाही, परंतु स्टीम बरोबर रिॲक्ट होतो. कॅल्शियम
स्ट्रॉन्टियम अँड बेरियम रिॲक्ट विथ वॉटर आणि स्ट्रॉन्टियम कॅल्शियम आणि बेरियम हे वॉटर बरोबर रिॲक्ट होतात ॲट रूम टेम्परेचर विथ इन्क्रीजिंग रेट. म्हणजे काय लक्षात राहू देत की बेरियम लक्षात राहू देत मॅग्नेशियम रिॲक्ट विथ स्टेम मॅग्नेशियम रिॲक्ट बेरिलियम डज नॉट रिॲक्ट विथ वॉटर. बेरिलियम वॉटर बरोबर रिॲक्ट होत नाही, कसलाच वॉटर बरोबर स्टीम बरोबर सुद्धा रिॲक्ट होत नाही. मॅग्नेशियम स्टीम बरोबर रिॲक्ट होतो आणि कॅल्शियम स्ट्रॉन्टियम आणि बेरियम हे रूम टेम्परेचरला वॉटर बरोबर रिॲक्ट होतात. म्हणजे काय होतात रिॲक्टिव्हिटी वाढते, जसं आपण वरून खाली जाऊ तसं तसं रिॲक्टिव्हिटी काय होते वाढते. हे आपल्याला ह्या पॅराग्राफमध्ये सांगितलं. एक फॉर्म्युला बघा एम प्लस ट्वाईस H2 MH2 प्लस H2 हे तर लक्षात. म्हणजे काय ह्या ठिकाणी बेरियम मॅग्नेशियम कॅल्शियम स्ट्रॉन्टियम बेरियम हे एम एलिमेंट आहेत, लक्षात राहू देत. आणि त्यांची रिॲक्शन वॉटर बरोबर आपण बघणार आहोत नंतरच्या केमिस्ट्रीच्या टॉपिकमध्ये की ही कशी रिॲक्शन आहे, त्यावेळेस आपण डिटेलमध्ये पाहूयात. बघा थँक्स फॉर वॉचिंग. ह्या ठिकाणी आपला हा टॉपिक संपतो. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा टॉपिक घेऊन भेटूयात. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडत असतील तर महत्त्वाचं शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूयात नवीन टॉपिक नंबर थर्ड घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.